बाबा तुम्ही? जय भीम. काय ग, जय भीम म्हणतेस पण अजूनही भीतीने थरथरतेस? मी फक्त कायदे लिहिले नाहीत, मी तुझं भविष्य लिहिलं आहे. त्या काळात आम्हाला रस्त्यावर चालण्याचा हक्क नव्हता, पण मी लढलो जेणेकरून तू निर्भयपणे चालू शकशील. मी लढलो तुझ्या शिक्षणासाठी, तुझ्या सन्मानासाठी, तुझ्या स्वातंत्र्यासाठी. आणि आज तू घाबरतेस? भीती बाहेर नाहीये तुझी, भीती तुझ्या मनात आहे. ज्या दिवशी तू स्वतःला ओळखशील त्या दिवशी जग तुला घाबरेल. तू कमजोर नाहीस, तू माझ्या संघर्षाची ताकद आहेस. तू फक्त एक मुलगी नाहीस, तू परिवर्तन आहेस, तू क्रांती आहेस. डोकं उंच ठेव, भीतीला नाही स्वाभिमानाला जागा दे. बाबा मी घाबरले, मी माझीच ताकद विसरले. पण आता नाही, आजपासून मी भीतीत नाही जगणार, कारण माझ्या रक्तात तुमचा संघर्ष वाहतोय. ज्यांनी अंधाराशी लढून उजेड दिला त्यांची लेक आता अंधाराला घाबरणार नाही. मी वाकणार नाही, मी थांबणार नाही आणि मी घाबरणार नाही, कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक आहे. जय भीम.